उडे त्याला तू सकल काय जोडता रोप जर खूप किती पडतो बाबा मध्ये घालता सध्या नका रे मधी मागीर जाऊ पायांक पडंग तो मागीर जाऊ सर मस्त सोडून लायते का आवाज येलो निघतो निघताना बसतो हांगा ताका आवाज येलो आनी थोडी घुमतो घे ये देव यो नो नो ते एक घातलेले बरे असते आता कोणा मारा दोन्ही दोन्ही घाला दोन्ही काय कर बोडी करा धीरे धीरे केला साध्या का केला क्या ओढा जरा ओढा एक दो क्या ओढा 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 ये हा ओढा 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 आज ठेवते तुम्ही ओढत ना ओढा ओढा लाकूड पुढे घ्या मला लाकूड पुढे घे कसे येतात हे सांगूया आता ओढ पुढे आले फाटी गेला ही सुट्टली हा ही सुट्टली आहे का लाकूड लाकूड पुढे घ्या आणि ओढा ए या सुट्टत ए चाल सुट्टत पुढे कम ऑन